डायरेक्ट जो शेतकरी शेतातून माल घेऊन विकायला येतो त्याच्याकडून तरी बार्गेनिंग करू नका. अशा प्रकारे गोण्या भरतात. 50 किलोची एक असते. हे गाईज, गुड मॉर्निंग, वेलकम बॅक टू आवर न्यू ब्लॉग. सकाळच्या वाजले 6:05. आजचा दिवस आहे आपला 16वा. आपला वर्कआउट चालू आहे. इकडे बघू शकता अंधार आहे आणि आपल्यासोबत चंद्र आहे, कारण की कोजागिरी पौर्णिमा होती, फुल मून आहे तो, आणि त्याचा उजेड पण पडलेला आहे भरपूर, पण कॅमेरामध्ये कॅच होत नाही आहे तो. तर गाईज, कोणी काही वेगळं करत असेल तर याला आपण नक्की सपोर्ट केला पाहिजे असं मला वाटतं, कारण की सगळे एका दिशेने धावतात, कोणी वेगळ्या दिशेने धावायचं बघत नाही. जर कोणी धावत असेल तर त्याला नक्की सपोर्ट करा. तर मला असं दाखवायचं आहे की आजकाल म्हटलं जातं की शेती ही लॉसमध्ये असते, शेती परवडत नाही. तर आपल्याला फक्त एक असं उदाहरण सेट करायचं आहे की शेती काय काय करू शकते. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे आणि एकदम ग्राउंड लेवलची व्हिडिओ बनवणार आहे, कारण की बऱ्याच लोकांना ही लाईफ जगायला भेटत नाही. तर मी माझ्या चॅनलच्या थ्रू लोकांना दाखवू इच्छितो. तर मी हा चॅनल चालू केला आहे, त्यामुळं तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितला नसेल की बाजार समितीमध्ये लिलाव कसे होतात, तर तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, कारण की आजचा व्हिडिओ असणार आहे लिलावानंतरची प्रोसेस काय असते, म्हणजे लिलाव झाल्यानंतर आपल्याला त्या रेट मिळाल्यानंतर त्याचं वजन कसं करतात आणि आपल्याला पट्टी कशी मिळते हे बघणार आहे आज आपण. तर गाईज, आपला वर्कआउट झाला आहे. आपण निघालो बाजारपेठेमध्ये, कारण की आपला जो उडीद होता तो विकला आहे. आता त्याचं वजन करायचं आहे आणि ते काय कशा प्रकारे करतात हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर गाईज, आपण बाजारपेठेमध्ये निघालेलो आहे, कारण की आपला उडीदाचा सौदा झालेला आहे आणि आता त्याचं वजन असतं ते कोणत्या प्रकारे होतं आणि काय प्रोसेस असते हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे गाईज, तर आपण आपल्या लोकेशनवर पोचलेलो आहे. सकाळच्या 9 वाजले आणि आत्ताच बाजारपेठ चालू होत आहे. हे बघू शकता तुम्ही, काहीच गर्दी नाही आहे. तर आज आपल्याला काय करायचं, जो आपला उडीद विकला होता त्याचा आज आपल्याला काटा करायचा. काटा म्हणजे वजन करणार आहे. जे आपल्याला माल आणलेला असतो हे समोर बघू शकता तुम्ही, हा आहे वजन काटा. हा वजन काटा आहे. त्याच्यावरती आपला जो माल असतो तो वजन केला जातो. म्हणजे सेपरेटली 50 किलोचं एक ते हे करतात, ठिकं करतात वेगळं. जो आपला माल आणलेला असतो तो सेपरेट करून त्याच्यामध्ये भरला जातो. आणि नंतर तुम्ही आधीचा व्लॉग बघून घ्या, कारण की तुम्हाला कळून जाईल. आपण पहिल्यांदा इथं सॅम्पल दाखवायला आणला होता आपला उडीद. त्यानंतर मग आपण लास्टच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितला असेल तर तो आपण विकला, सौद्यासाठी आणला होता आणि आज आपण त्याचं वजन करून फायनली आपले जे पैसे होतात ते घेऊन जाणार आहे आपण. ते बघू शकताय मॉर्निंग व्ह्यू, म्हणजे आत्ताच बाजारपेठ चालू होत आहे आणि अजून एवढे कोण कामगार आलेले नाहीत. तुम्हाला दाखवतो मी, इथं समोर चालू आहे कशा प्रकारे ते गोण्या करतात. तर काही हा समोर बघता हा वजन काटा आहे. आपण चेक करणार आहे हा बरोबर काम करतो का नाही, कारण की बऱ्याच ठिकाणी काटा मारतात म्हणजे वजन कमी दाखवतात. तर आपण बघू आता आपलं वजन करून. हे बघू शकता तुम्ही, वजन काटा ठीक आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी काटा मारला जातो. म्हणजे शेतकऱ्यांना वजन कमी दाखवलं जातं, मला ॲक्च्युअल वजन आणि काट्यावरचं वजन कमी दाखवलं जातं, त्यामुळे आपण चेक केलेलं आहे. तर आता इथून वजन चालू होईल आपलं, तरी ते बघू पुढच्या व्हिडिओमध्ये. जो आपला उडीद होता तो आपण इथं दुधनीच्या बाजारपेठेमध्ये हे व्यापारी आहे त्यांच्याकडे टाकलेला आहे. तर आपण थोडी माहिती घेऊया यांच्याकडून. नमस्कार. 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 तर थोडी माहिती द्या, नेमकं किती वर्षापासून तुमचं दुकान आहे, तर काय? हे बघा, इथलं म्हणजे शांतलिंगेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती दुधनी. हां. आम्ही इथे 32 वर्षापासून आम्ही व्यापारी होतो. बर 32 वर्षापासून व्यापारी होतं. आमच्याकडे चांगले माल विकते, इतर बाजारपेठेपेक्षा आपल्याकडे चांगला माल विकते, म्हणून सर्व लोकांनी, इतर तालुक्याच्या लोकांनी सुद्धा आपल्याकडे येत असतात. हां. त्यासाठी उडीद. बरं, म्हणजे हे तुम्ही इकडे आहे ते सर्व उडीदच आहे? हा, उडीद आहे. सध्या सीझन चालू असल्यामुळे? आता सध्या सीझनचं उडीद आहे. उडीद आणि मूग. आता मुगाचं सीझन संपलेलं आहे, उडीदाचं चालू आहे. बरं. उडीदाचं रेट बघा, खाली 55, बॉटम रेट 55 पासून टॉप रेट 85, 85.5, 86 पर्यंत. बरं. आणि शेतकऱ्यांचा माल जसं माल असतं त्याप्रमाणे त्यांचं रेट ठरवलं असतं. हां. रेट त्याच्यावरच अवलंबून असतं. बरं.
आणि हे आता सर्व म्हणजे उडदाचं आहे आणि उडदाचं काय रेट चालू आहे सध्या? सध्या बघा तेच खाली बॉटम रेट 85 बर 85 पासून टॉप रेट 85 पर्यंत बर. 8500 पर्यंत रेट हा, हा. आहे. तुमचं माल जसं असतं त्याप्रमाणे रेट ठरवले असतात. बर बर बर. आणि काटा मात्र 50 किलोचं होत असतं. हा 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 50 किलोचं काटा होत असतं, त्याच्यात एक अर्धा किलो बारदाण्याचं सूट असतं आणि मालाचं 1.5 किलो सूट असतं. बर बर. याप्रमाणे शेतकऱ्यांचा माल दररोज आवक होऊन काटा करत असतो. तर मला सांगा तुम्ही तर शेतकऱ्यांनी बाजारपेठेमध्ये माल आल्यानंतर ती प्रोसेस काय असते? आता शेतकरी एखादा पिकवला माल आणि तुमच्याकडे घेऊन आला तर तिथनं पुढची प्रोसेस सांगा. प्रोसेस बघा, निलाव दररोज 12 ते 6 पर्यंत चालतंय. बर बर बर. 12 ते 6 पर्यंत म्हणजे 12च्या आत माल यायला पाहिजे दुकानला. हा आल्यावर तुमचा माल किती पोते असतात त्या पोतेप्रमाणे आम्ही चिठ्ठीवर एका कागदावर तुमचं नाव टाकून शॅम्पल घेत असतो बंब मारून. हा अर्धा किलो पर्यंत तुमचा माल घेत असतो शॅम्पलला. बरं. शॅम्पलवर व्यापार होतोय. हा. शॅम्पलच्या प्रमाणे जर तुमचं पोते खाली ओतताना त्याप्रमाणे माल आला तर जे काय ठरवलं सूट असते तेवढंच घेत असतात. बरं. आणि शॅम्पलचं प्रमाण नसेल तर एक्स्ट्रा सूट घेतात किंवा यावर कॅन्सल करू शकतात. बर बर बर. एवढंच आहे. आणि जे काय असतं ते स्वरूपाप्रमाणे कायद्याप्रमाणे जे काय असतं ते रूल्स प्रमाणे चालतं. गाईज हे बघू शकता समोर माल आल्यानंतर काटा वजन केलं जातं. तर आपण माहिती घेऊया नेमकं ह्यांच्याकडून हे कशा पद्धतीनं होतं. तर हे सांगा जरा काय प्रोसेस आहे नेमकी. तुमचा माल आलेला माल खाली होतोय. हा ओतून किती किलोचं हे केलं जातं? 50 किलोच्या काट्यामध्ये 2 किलो सूट जाते. बर. बारदाणे अर्धा किलो बारदाण्याचं हा. आणि 1.5 किलो मालाचं. बर, बर. 50 मध्ये 2 किलो सूट गेले हा, हा. म्हणजे 48 तुमचं पीठ येत असतं. बर बर बर. आणि हे जो माल आहे हे भरल्यानंतर तुम्ही पुढे मिलला पाठवता? नाही आपलं इथून माल मिल वगैरे हा. नाही, डायरेक्ट दलाली मार्फतलं आपलं देशावर असतं. हा, म्हणजे हा. इथून 2-2 हजार किलोमीटर 3-3 हजार लय छत्तीसगड जाते, मध्य प्रदेश जाते. आणि दक्षिण भारतामध्ये सेलम एरोड तुतकोरीनं म्हणजे बऱ्याच ठिकाणी देशात तुमचा माल जातो. हा देशावर करून जात आम्ही विक्री कराय. हां हां बरं बरं. गाईज हे बघू शकता समोर हे काटा करायला चालू आहे आणि अशा प्रकारे माल वेगळा केला जातो शेतकऱ्याच्या ठिक्यातून. आणि हे व्यापाराचं जे असतं ते 50 किलोची गोणी केली जाते. हे बघू शकता तुम्ही इथे. हे 50 किलो रेट वजन करून त्या गोण्या भरल्या जातात आणि त्यानंतर मग देशात इतर त्यांच्या पार्सल होतात इथून. तर गाईज हे समोर बघू शकता तुम्ही बाहेर जे माल भरायला चालू आहे ते अशा प्रकारे इथं थप्पे लावून त्यानंतर समोर गाडी दिसते तुम्हाला त्याच्यामध्ये भरून जिथं पाहिजे तिथं तो पोचवला जातो. गाईज हे समोर बघू शकता तुम्ही आपण आणलेला जो माल असतो अशा प्रकारे इथं रिकामा केला जातो आपल्या पिशवीतून आणि त्यानंतर अशा गोण्या भरल्या जातात. हे बघू शकता तुम्ही. आपला माल सेपरेट केल्यानंतर अशा प्रकारे 50 किलोच्या गोण्या केल्या जातात आणि त्या भरल्या जातात. तुम्ही ठिकं भरण्याची पद्धत बघू शकता समोर. हे बघू शकता बादलीने ठिके भरले जातात आणि त्यानंतर त्या वजन काट्यावरती ठेवून त्याचं वजन 50 किलो करतात आणि नंतर तिकडं एक माणूस दिसतो तो ठिके शिवून त्यानंतर ते पॅक करतात त्याचे तोंड. तर गाईस तुम्ही जे बघितलं 50 किलोच्या गोण्या भरतात त्यानंतर काय केलं जातं तर समोर बघू शकता इकडं हे असे मोठे ट्रक तुम्हाला हायवेवरती दिसत असतील तर त्याच्यामध्ये अशा बऱ्यापैकी शेतीचा माल असतो. ते जिथं गरज आहे त्या ठिकाणी पोचवतात ट्रान्सपोर्ट करतात. हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ट्रक भरले जातात. हे बघू शकता.
आणि बाकीचा काय माल असतो तो इथे गोदाम म्हणतात तिथे स्टोअर केला जातो. हे बघू शकता समोर 200 मेट्रिक टन त्याची क्षमता आहे. इथं स्टोअर करतात. मग जशी नीड असेल तसं ते बाहेर जिथं गरज आहे तिथं विकतात. हे बघू शकता तुम्ही. तर बाजार समितीचे असे गाळे बांधलेले असतात हे बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे व्यापारी असतात. ते व्यापारी शेतकऱ्याकडून माल विकत घेतात. हे बघू शकता तुम्ही असे वेगवेगळे गाळे आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक व्यापारी असतो आडतदार. तो माल विकत घेऊन तो पुढे विकतो शेतकऱ्याकडून. बघू शकता समोर माल भरून ठेवलेला आहे. त्यानंतर अशा मोठ्या छोट्या वाहनामध्ये तो ट्रान्सफर केला जातो देशात कुठं पण. तर कधी पण क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवर महत्त्व दिलं पाहिजे. कारण की मी आता बघितलं जर माल तुमचा चांगला असेल आणि कमी असेल तर तेवढ्या रेटमध्ये जास्त रेटमध्ये जात होतो आणि प्रॉफिट बऱ्यापैकी होतं. आणि क्वांटिटी जास्त असेल पण माल खराब असेल तर तेवढा प्रॉफिट राहत नाही तुम्हाला. त्यामुळे कधी पण कोणती गोष्ट करताना क्वालिटीवर लक्ष द्या तुम्ही. ही बाजारपेठेचा लूक देतो तुम्हाला थोडा आहे. तर गाईज आपला माल बघू शकता इथं भरून झालेला आहे. अशा प्रकारे गोण्या भरतात. 50 किलोची एक असते. सगळ्यात लास्टची स्टेप म्हणजे हे बघू शकता. हे गोण्या भरून झाल्यानंतर ठिकी भरून झाल्यानंतर हे ट्रकमध्ये लोड करतात. आणि ज्या व्यापाऱ्यांनी हे घेतलेलं आहे त्याच्या तिकडं ते पार्सल केलं जातं. बघू शकता तुम्ही. ते सेटअप करत आहेत म्हणजे शिडी तयार करत आहेत ट्रकमध्ये जाण्यासाठी. इकडं बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे हे शिडी तयार करतात आणि त्यानंतर हे जे भरलेले ठिकी गोण्या काय आहेत ते ट्रकमध्ये लोड करतात. तर गाईज अशा प्रकारे आपण जो उडीद आणला होता त्याचं इथं वजन झालेलं आहे आणि तो माल लोड पण झालेला आहे. साधारणतः इथं आपण सकाळी 9 वाजता आलो 2 वाजलेले आहेत आणि आता ते सर्व उरकलेलं आहे. इथं आता पावत्या करून देतात. काय असेल त्याचं बिल देऊन आपण इथून जाणार आहेत. आता समोर बघू शकता तुम्ही. तर काही समोर बघू शकता तुम्ही आपला जो माल विकलेला आहे त्याचं आता बिल बनवायला चालू आहे. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलं की सौदा झाल्यानंतर कशा प्रकारे वजन करतात आणि ते वेगवेगळ्या गोण्यामध्ये भरतात. 50 किलोची एक गोणी असते. तर याच्या आधी जर तुम्हाला बघायचं असेल सौदा कसा होतो आणि काय असतं तर तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही यूट्यूबवरती जाऊन बघू शकता. असे वेगवेगळे व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर गाईज शेतकरी माल पिकवतो, एक नंबर क्वालिटीचा पिकवतो, पण त्याला म्हणावा असा भाव भेटत नाही. त्यामुळं इतके दिवस झाले शेतकऱ्यांचे हाल चालू आहेत. सरकारची तर धोरणं शेतकऱ्यांच्या बाबतीत चांगली असतील, हमी भाव असेल प्रत्येक पिकाला तर नक्की शेतकरी दिवस चांगले येतील. पण हे सरकारला करायचं नाही आहे का माहिती. कारण तो आपला अन्नदाता आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. तरी पण सगळ्यात हाल कोणाचे आहेत तिथं तर शेतकऱ्याचे आहेत. अवघड वाटतं, हे वाईट वाटतं. कारण की तो एवढं मनापासून कष्ट करतो, रात्रीचा दिवस एक करतो आणि काम करतो. तरी पण एवढे हालाकीचे दिवस त्याच्यावर येतात. तर आपण नाही का विचार वेगळा केला पाहिजे. नाही का आता आपण कच्चा माल पिकवतो जरी तर नाही मार्केटमध्ये भाव आला तर वेगळं काय करू शकतो का आपण याचा विचार केला पाहिजे. तेवढे गट्स पाहिजेत आपल्यात की आपण वेगळं काहीतरी करून दाखवलं पाहिजे तरच आपल्याला प्रॉफिट होईल. कारण की कच्च्या मालाला जर भाव नसेल तर आपण त्याचा पक्का माल करून कसा विकू शकतो हे डोक्यात घेतलं पाहिजे. कारण की इतक्या दिवस झालं पारंपरिक करत आलेत. पारंपरिक केल्याने काही परवडत नाही. काहीतरी वेगळा विचार करावा लागतो तरच आपण सक्सेस होतो. नाहीतर मग हे असं साधं पिकवायचं, मार्केटला आणायचं, विकायचं, भाव असेल नसेल ते काय बघायचं नाही, डायरेक्ट आणून विकायचं. मग लॉस होईल प्रॉफिट होईल त्याचा पण विचार करत नाहीत. अशानं मला नाही वाटेल की तुमची प्रगती होईल.
आपण व्हिडिओमध्ये बघितलं असेल, रीलमध्ये बघितलं असेल की येतात व्हिडिओ की एखादा माणूस असतो तो भाजीपाला फळे काय असेल शेतीतून पिकलेला माल असेल तो आणायला गेला की तिथं बार्गेनिंग करतो, 50ची वस्तू 40ला घ्यायला बघतो. पण तीच वस्तू आपण एखाद्या मॉलमध्ये घ्यायला गेलो तर तो आपण 40 किमतीला घेतो. तर असं का? जेवढं तुम्ही नाही का डायरेक्ट शेतकऱ्याकडून आलेला माल असेल तिथं घेताना तुम्ही असं बार्गेनिंग करू नका. आहे त्या किमतीला घेऊ शकता. जर तुमची कुवत असेल तर तुम्ही नक्की शेतकऱ्याला मदत करा, कारण की तो इतकं मनापासून कष्ट करून पिकवतो सगळं, म्हणजे एकदम निसर्गाच्या हातात असतं. तर एवढं सगळं करून चांगला माल पिकवतो आणि नंतर लास्टला जर त्याच्या मालाला कवडी मोल भाव भेटत असेल तर मला नाही वाटत की तो पुन्हा नव्या उमेदीनं काही करू शकेल. तर आपल्यालाच काहीतरी वेगळा विचार करावा लागेल. त्यासाठी तुम्ही प्रत्येकाने वेगळा विचार करा. शेतकरी डायरेक्ट जो शेतकरी शेतातून माल घेऊन विकायला येतो त्याच्याकडून तरी बार्गेनिंग करू नका तुम्ही. तर गाईज मागं बघू शकताय हे लूपमध्ये चालूच असतं. आता आपलं झालं आहे, आपण निघालोय. तर गाईज आपण घरी पोचलेलो आहे आणि समोर बघू शकताय इथं आपला ऑर्गॅनिक भाजीपाला आहे घरासमोरचा. तर तिथं आपण फेरफटका मारा आलेलो आहे. तर बघू शकता इथं आपण रोपं लावून घेतलेले आहेत. खाली बघू शकता हे वांग्याची रोपं आहेत आणि इकडं टोमॅटो आणि मिरचीचे लावून घेतलेले आहेत. याला आपण एकही रासायनिक खत वापरणार नाही. काय असेल ते सर्व ऑर्गॅनिक असणार आहे. आणि इकडं बाकीच्या भाज्या लावून घेतलेल्या आहेत आपण आणि ती पाईपलाईन आहे आणि तिकडं तो हौद आहे त्याच्यातून ह्या भाजीपाल्याला पाणी येतं. तर हे एकदम ऑर्गॅनिक असणार आहे. तर गाईज तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. अशीच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. थँक्यू.